हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण पाहणार आहोत पनीरचे पकोडे कसे बनवायचे। एकदम पटकन बनणारे आणि जिभेलाही चांगली अशी चव देणारे। एकदा जर तुम्ही पनीर पकोडे करून खाल्ले तर बाकीचे पकोडे विसरूनच जाल। पनीर हे आतमधून सॉफ्ट आणि वरनं कोटिंग ही क्रिस्पी ही टेस्ट काही अशी वेगळीच लागते। चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी। या ठिकाणी आपण घरी बनवलेले पनीर हे क्यूब्स मध्ये कट केलेत। तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही देऊ शकता। आता आपण या ठिकाणी 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 चमचा चाट मसाला घेतलाय, थोडंसं मीठ घेतलंय, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय। मिश्रण हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पनीर टाकणार आहोत। हा जो काही मसाला बनवलाय तो आपण पनीरला सगळ्या साइडने असं लावून घ्यायचा आहे, चांगली अशी कोटिंग करून घ्यायची आहे। आपल्याला पकोडेसाठी बॅटर बनवायचे। बॅटर बनवण्यासाठी या ठिकाणी आपण 1 वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद पावडर घेतली आहे। यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आणि थोडंसं हिंग टाकायचे। अगोदर हे कोरडे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं। बॅटर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून यामध्ये लम्प्स नाही राहिले पाहिजे। पाणी हे थोडं अंदाजानेच टाकावं। आता यामध्ये आपण एकदम थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरही टाकून घेऊया। परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर आपलं हे तयार आहे। आता आपण एका कढईमध्ये तेल हे गरम करून घेतलंय। पकोडे हे आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत। आता आपल्याला पनीरचा 1 क्यूब घ्यायचा आहे, तो बॅटरमध्ये बुडवायचा आणि तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचा आहे। असं करत करत बाकी पकोडेही आपल्याला तेलामध्ये सोडायचे तळण्यासाठी। पकोडे हे एका साइडने थोडेसे लालसर रंगाचे झाल्यानंतर आपण त्याला पलटी करणार आहोत। तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे तुम्ही तळू शकता। तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा कलर या पकोड्यांना आला आणि आता आपण याला टिश्यू पेपरवरती काढणार आहोत। राहिलेले पकोडेही आपल्याला असेच तेलामध्ये टाकून तळून घ्यायचेत। तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत थँक्यू।